हॅलो एव्हरीवन. नात्यांमध्ये दुरावा निर्माण झालाय कारण संवाद हरवलाय. ऑफिस मीटिंगमध्ये बरंच काही बोलायचं असतं पण योग्य वेळी योग्य ते शब्द सुचत नाही आणि बोलायचं राहून जातं. मनात खूप काही साठवून ठेवलंय पण ते बोलायची हिंमत होत नाही, भीती वाटते. हे सगळे कम्युनिकेशन संदर्भातले प्रॉब्लेम्स आहेत आणि यामध्ये एक क्रिस्टल नक्की मदत करू शकतो, ज्याचं नाव आहे लॅपिस लाजुली. हा क्रिस्टल असा डार्क ब्लू कलरमध्ये आहे आणि थोडासा ग्रे शेड सुद्धा ह्याला असते. सो हा क्रिस्टल थर्ड आय चक्र आणि थ्रोट चक्र यांच्याशी कनेक्टेड असतो. जेव्हा तुम्ही ह्या क्रिस्टलला कुठल्याही फॉर्ममध्ये वापरायला घेतात, मग ब्रेसलेट फॉर्ममध्ये का असेना, तेव्हा तुमचे हे दोन चक्र ऍक्टिव्हेट होतात, बॅलन्स व्हायला सुरुवात होते आणि तुमचं कम्युनिकेशन स्किल सुधारण्यासाठी मदत करतात. जेव्हा तुमचं कम्युनिकेशन सुधारतं तेव्हा तुमचे विचार तुम्ही ठामपणे समाजाच्या पुढे मांडू शकता, तुमच्या शब्दाला किंमत मिळते आणि साहजिकच कॉन्फिडन्स सुद्धा बिल्टअप होतो. थर्ड आय चक्राशी सुद्धा कनेक्टेड असल्यामुळे हा क्रिस्टल तुम्हाला स्पिरिच्युअलिटीकडे नेतो, आध्यात्मिक दृष्टिकोन वाढतो. सो हा क्रिस्टल नक्की वापरून बघा आणि या व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर करा. थँक्यू सो मच.